अजूनही बोथट झाली नाही धार शिवबाच्या तलवारीची आणि कुणाच्यातही हिम्मत नाही मराठ्यांना संपवण्याची. घासल्याशिवाय येत नाही धार तलवारीच्या पातीला आणि माझ्या या मराठ्यांशिवाय पर्यायच नाही हो या महाराष्ट्राच्या मातीला. नमस्कार मंडळी, नमस्कार. कोकण शाही निर्मित शाही सफर सफर कोकणच्या सौंदर्याच्या या कार्यक्रमामध्ये मी दिगंबर नाईक तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. कसा आता कोकण म्हटल्यानंतर मालवणीत बोलाकच व्हाया आणि मी समोर इल्यानंतर तुमका माहित आहे मी मालवणीतच बोलतोय. नाही म्हणजे मी मालवणीत बोलतलोय, पण विषय कसो हा, गंमत काय झाली, पश्चिम महाराष्ट्र असात, विदर्भ असात, मराठवाडा असात, खानदेश असात, ही सगळी माझीच मराठी माणसं आहेत ना. मग त्यांना मी जा काय बोलतोय त्या कळात की नाही अशी एक बारीकशी समस्या आमच्या संचालकांच्या मनात निर्माण झाली आणि मग ते मग असं म्हणाले की मालवणीत बोलता बोलता थोडासा मराठी सुद्धा बोल. त्यामुळे मी मराठीत बोलतलोय आणि तुमच्यासाठी मालवणीत पण बोलतलोय. आता विषय कसा, ह्या महाराष्ट्र संत पंत कवी आणि महंतांनी नटलेलं आणि सजलेलं असं माझं महाराष्ट्र आणि ह्या महाराष्ट्रातला एक अत्यंत सुंदर भाग म्हणजे माझं कोकण. हिरव्यागार निसर्ग सौंदर्याची शाल पांघरलेलं म्हणजे माझं कोकण आणि ह्या कोकणचं एक वैभव म्हणजे माझा हा विजयदुर्ग किल्ला. आता विजयदुर्ग किल्ल्याबद्दल तुमका सांगायचं झालं तर कसा, ऐतिहासिक वास्तू तर असाच पण भौगोलिक दृष्ट्या सुद्धा ह्याचा खूप मोठा महत्त्व. अहो कशाक म्हणान काय विचारतास, हेलियम नावाचा जो वायू आहे ना त्याचा शोध आमच्या याच किल्ल्यावर लागलो. खूप लढा तोफा बारा असे 12 बुरुज या किल्ल्यावर होते. म्हणजे समजा पाण्यातनं आपल्यावरती हल्ला झाला तर त्याच्यावरती कशी टेहाळणी करायची, कदाचित यासाठीच ह्या भुयाराची निर्मिती झाली असेल. आता बघूया हे भुयार नक्की कुठे बाहेर पडतं. या बघितलं मंडळी, विजयदुर्ग किल्ल्यावरचं ते भुयार म्हणजे जिथून मी आत आलो ते इथे येऊन बाहेर पडलं. म्हणजे समजा जमिनी मार्गे असेल किंवा पाण्याच्या मार्गातून कुणी हल्ला केलाच तर इथून टेहाळणी करू शकतो इतका अत्यंत महत्त्वाचा असा हा बुरुज. हा निळाशार असा अथांग सागर आहे आणि त्याच्या लाटा किल्ल्याच्या तटावरती आदळत आहेत. त्या लाटा जणू त्याला असं सांगतायत की तू असाच अभेद्य उभा राहा, आम्ही सदैव तुझ्याबरोबर आहोत. ह्या समुद्राचं आणि ह्या किल्ल्याचं अजून एक वैशिष्ट्य आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य असं आहे की सगळ्या किल्ल्यांना तटबंदी असतेच
पण विजयदुर्ग हा असा किल्ला आहे ज्याला पाण्याच्या खाली या समुद्रामध्ये तटबंदी केलेली आहे. कारण समजा परकीय शत्रू आले, त्यांची जहाजं आली आणि पाण्याच्या मार्गाने जर त्यांनी समजा किल्ल्यावरती हल्ला करण्याचा प्रयत्न केला तर त्या तटबंदीला आदळून त्यांची जी जहाजं असतील ती नेस्तनाभूत व्हावी, इतकी तल्लख बुद्धी त्यावेळच्या लोकांची होती. आणि म्हणूनच मला असं वाटतं की महाराष्ट्रातले सगळे किल्ले हे आजही दिमाखाने उभे आहेत. मंडळी, आता आपण आहोत गिरिये रामेश्वरच्या नगाराखान्यात. म्हणजे विजयदुर्ग किल्ल्यापासून साधारणपणे 3-3.5 किलोमीटरच्या अंतरावरती गिरिये रामेश्वर असं एक मंदिर आहे. म्हणजे गिरिये, रामेश्वर आणि विजयदुर्ग ह्या 3 गावांचं मिळून असलेलं ग्रामदैवत म्हणजेच गिरिये रामेश्वर. आणि याच रामेश्वराची महाशिवरात्रीला प्रचंड मोठी अशी यात्रा असते. लाखो भाविक भक्त भावाने रामेश्वराचं दर्शन घ्यायला येतात. चला तर मंडळी, आपणही जाऊन घेऊया गिरिये रामेश्वराचं दर्शन. वा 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 वा, क्या बात है. अविस्मरणीय असा मंदिर परिसर आणि मंदिर सुद्धा, आणि डोळे दिपवणाऱ्या ह्या दीपमाळा. काय सांगा मंडळी तुमका. आमच्या कोकणचं सौंदर्यच असा, किती बोला आणि काय बोला, माझे शब्द कमी पडतील पण आमच्या कोकणाचं सौंदर्य काय कमी व्हायचं नाही. मी बोलत काय बसलोय. चला गिरिये रामेश्वराचं दर्शन घेऊया. या शिवकालीन जरी असला ना तर आमची कोकणातली लोक मंदिराचं जतन किती मनोभावे करतात ह्याचं हे जिवंत उदाहरण आहे. अप्रतिम बघण्यासारखे मंदिर, आजूबाजूची सजावट बघा. ह्या मंदिरावर काढलेली जी चित्र आहेत ती जरी समजा जीर्णोद्धार झालो आणि नवीन वास्तू येईल तरी ती चित्र मात्र तशीच आहेत. सगळ्यांनी या आणि नक्की एकदा ती चित्र बघा. मी तर बघतोच आहे. बघा मंडळी, रामायण महाभारत याचा संदर्भ असलेली चित्रकथी म्हणजे चित्रकलेचा एक प्रकार आहे. टेम्परा पद्धतीने काढलेलं चित्र म्हणजे काय तर एकदा चित्र काढायचं, मग ते धुवायचं, मग थोडासा कलर शिल्लक राहतो, मग परत रंगवायचं, परत धुवायचं, परत रंगवायचं, परत धुवायचं. अशा पद्धतीने ते चित्र ह्या भिंतीवरती फिक्स होतं. म्हणजे असं म्हणतात की 200-300 वर्षापूर्वीपासून ही चित्र आहेत. ही चित्र ह्या भिंतीवर फिक्स आहेत. तुम्ही ही तुमचा थॉट फिक्स करा आणि एकदा आमच्या कोकणात येऊन ही सगळी चित्रात ह्याचं दर्शन घ्या. कारण मी आता घेत आहे म्हणजे तुमका घेऊकच आहे. या आजूबाजूला बघितलं ना निसर्गाने नटलेलं असं कोकण. ही जागा बघितली आणि लगेच असं बसावंसं वाटलं. आता तुम्ही म्हणाल ही जागा कुठली तर सरखेल कान्होजी आंग्रे यांची आतमध्ये समाधी आहे. म्हटलं दर्शन घेऊ. मी दर्शन घेतलं आणि थोडासा थकल्यासारखं वाटलं ना म्हणून बसलोय. मी काय म्हणतो तुम्ही पण घ्या ना एक छोटीशी विश्रांती. मी लगेच येतो ना परत. अशी काय बघताय 3 काय, मी अजून एखादी थाळी असती ना तीही संपवली असती. याचं कारण असं आहे, अस्सल मालवणी असलेलं रुचकर जेवणाचं एकमेव ठिकाण म्हणजे देवगड एस टी स्टँड समोरील हॉटेल संतोषी.
आणि विशेष म्हणजे कसा, ह्या हॉटेलच्या आजूबाजूक जर समजा तुम्ही गेलात तर सगळी पर्यटन स्थळं ही हाकेच्या अंतरावरच. म्हणजे समजा तुम्ही तिकडे गेलात, सगळा देवगड फिरलात आणि दमलात आणि तुमका कचकचून भूक लागली तर तुम्ही जेवणासाठी एकाच ठिकाणी जायचा आणि त्याचं नाव म्हणजे हॉटेल संतोषी. तुम्ही जेवतास की नाही मला माहीत नाही, पण मी सुरू करतोय बाबा. शिखावरा म्हणजे हैसर पण इलात. पण थांबा, तुमच्यावर बोलाक मका अजिबात आत्ता वेळ नाही, मी खूप कामात आहे. थांबा जरा, चिडा नको. आता काम बघा केवढो माझं हो एवढो व्यापार बघा उगात नाही. अहो गेली 45 वर्षा अखंड सेवा देतो आम्ही सगळ्यांका. आणि चवीचा भांडार म्हणून जर तुम्ही विचार केला तर कोण माहिता, रुजिदा मसाले. बरं आता तुमका प्रश्न पडलो असतात की बाबा हो खंय मिळता. महाराष्ट्र नाही, कोकण नाही, भारत नाही, आउट ऑफ इंडिया जरी गेलास ना तरी थंय तुमका मिळतले रुजिदा मसाले. म्हणजे खयच्या इंडियन शॉपमध्ये गेलात, समजा तुमची चव बदललेली असात, तुम्ही तिकडचा काहीतरी अमेरिकन खाना खाशात, काही मॅक्सिकन खाशात, इटालियन खाशात, तर तुमका वाटलं ना की आपल्या भारतातला की आपल्या कोकणातला काहीतरी खाऊ आहे सरसरीत. म्हणजे बागडो म्हणा नको, पेडवो म्हणा नको, तारली म्हणा नको, सुरमई म्हणा नको, बोंबील म्हणा नको, अशी रसरशीत चिकन बिर्याणी किंवा मटन बिर्याणी सुद्धा म्हणा नको. ह्या सगळ्यांका जर चव येऊ होई तर एकच आहे रुजिदा मसाले. बरं ह्याचं दुसरा वैशिष्ट्य तुमका माहिती आहे. समजा उद्या तुम्ही कोकणात फिरा गेलास आणि तुमका गाईड मिळलोच नाही किंवा कोकणातला काय माहीतच नाही, पाकिट लगेच असा उलटा करायचा. त्या पाकिटाच्या मागे ह्याच्या प्रेक्षणीय स्थळांचे फोटो, थोडीशी माहिती आहे. म्हणजे बघा प्रत्येकाने ह्या पाकिट घेतल्यानंतर कोकण पण फुकट मिळतं की नाही फिरा. मग ताबडतोब या, म्हणजे हय येऊची गरज नाही. तुम्ही नाशिकला असतात, तुम्ही पुण्यात असतात, तुम्ही कोल्हापुरात असतात, पश्चिम महाराष्ट्र असतात, विदर्भ असतात, मराठवाडा असतात, खानदेश असतात, जय खय असतात थंयसर ताबडतोब आजूबाजूच्या शॉपमध्ये आणि फक्त विचारा रुजिदा मसाले असत काय. समजा एखादं म्हणालो नाही, त्याका म्हणाचा ताबडतोब सप्लाय त्यांचं घ्या, कारण त्याच्याशिवाय आपल्याला काय जमणार नाही. बरोबर ना. हा, आता या सगळ्या बघून तुमच्या तोंडात पाणी येईल ना, ताबडतोब बुकिंग चालू करा. रुजिदा मसाले 45 वर्षाची अखंड परंपरा आणि चवीचे भांडार. चवीचे खाणार त्याला देव देणार. म्हणजे कुणालाही पटणार नाही की हा मेणाचा पुतळा आहे. अक्षरशः डोळ्याचं पारडं फिटलं. जनरली लोकांचा एक समज असतो की वॅक्सचे पुतळे बघायचे म्हणजे आउट ऑफ इंडिया जायचं, पण ही अफवा आहे. आमच्या कोकणातलं एकमेव असलेलं वॅक्स म्युझियम मी आता तुम्हाला दाखवतोय. आता इकडे बघा ना, साईबाबांचा पुतळा आहे. असं वाटतं की साक्षात बाबा कधीही उठून बसतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. आता हा थोर समाजसुधारक अण्णा हजारेंचा पुतळा बघा. तुम्ही जर बारकाईने निरखून बघितलं तर या कलाकाराने केलेली कलाकुसर ही तुमच्या डोळ्यांमध्ये ना अशी घट्ट बसून बसेल. म्हणजे कितीही दिवस झाले तरी ती तुमच्या डोळ्यातून जाऊच शकत नाही. म्हणजे याचं डिटेलिंग बघा ना. ह्यांच्या पायावरच्या ह्या नसा आहेत, ह्या हाताच्या शिरा आहेत बघा ना. जिवंत माणसाच्या हाताच्या शिरा जशा असतात अगदी हुबेहूब तशा नसा आणि तशा शिरा. म्हणजे काय कमाल ना. याला म्हणतात कलाकार. आता हा गांधी बाबांचा पुतळा आहे. असं वाटतं की खरोखरच महात्मा गांधी इकडे बसले आहेत. ते कधीही डोळे उघडतील आणि आपल्याशी पटकन काही गोष्टी बोलतील. इतकं हुबेहूब काम करणारा माणूस कोण असा तुम्हाला प्रश्न पडला असेल. सांगतो. सुनील सेलिब्रिटी वॅक्स म्युझियम. अप्रतिम कलाकार आहे आणि अप्रतिम कलाकुसर आहे. आता हे मी तुम्हाला दाखवतोय, फक्त बघू नको, मी प्रत्यक्षात येऊन बघतोय. तसे तुम्ही पण आमच्या कोकणात या आणि पटा तिकीट काढा, ट्रेनमध्ये बसा, आमच्या चिपीच्या फ्लाईटमध्ये बसा, कोकणामध्ये या आणि हे वॅक्स म्युझियम बघा.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आहे नेमकं कुठे? अहो आपल्या देवगडात. एवढंच नाही तर आजकाल आपल्या देवगडात म्हणजे मला वाटतं गेली 2, 2.5, 3 वर्षापूर्वी आपल्या देवगडमध्ये सुरू झालेलं एक टुरिंग टॉकीज पण. देवगडमध्ये आलात तर तुम्हाला गड दिसतील, किल्ले दिसतील, समुद्र किनारा दिसेल, झिप लाईन दिसेल, टुरिंग टॉकीज दिसेल, वॅक्स म्युझियम दिसेल आणि त्याच्याबरोबर थकलात, भागलात आणि एखादा तुमच्या आवडीचा चित्रपट लागला तर टुरिंग टॉकीजही दिसेल. आता हे एवढेच पुतळे नाही आहेत, अजून भरपूर आहेत. तुमच्याशी बोलत काय बसलो, मी चाललोय बघायला. तुम्ही ठरवा आणि लगेच या. हसताय ना, हसा तुम्हाला मजा येत असेल. बायको खूप कटकट करते हो, पण ते सारखा फिरत राहतो. गड दाखव, किल्ले दाखव, समुद्र किनारे दाखव. मग घरचं काम कोण करणार? म्हटलं मीच करणार, पण फिरणं हे सुद्धा माझं काम आहे ना. हसा तुम्ही हसा. तुमच्या बायका तुम्हाला अशा कामाला लावतील ना तेव्हा कळेल. काय करणार, आली या भोगाशी असावे सादर असं म्हणायचे आमचे फादर. सामान पण एवढं आणायला सांगितलं, बास्केटमध्ये बसतच नाही. तुम्ही काय हसताय? करा बिल करा. हां, मी कुठे आहे म्हणून काय विचारताय? आमच्याकडे झाडूपासून बेदाण्यापर्यंत आणि साबुदाण्यापासून शेंगदाण्यापर्यंत सगळ्या वस्तू एकत्र मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे देवगड जामसंडेमधलं आपला बाजार. बरं, त्याचं एक वैशिष्ट्य आहे. माफक दरात, तत्पर सेवा, MRP पेक्षा कमी किमतीत आणि तिथे गेल्यानंतर होणारं आदरातिथ्य बघाल तर परत याल. हे मी का सांगतोय? कारण मी इथे आल्यानंतर मला खूप चांगला अनुभव आला, तसा तुम्हालाही येईल. झाडून सगळं मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे आपला बाजार देवगड जामसंडे. खरं तर अशा शाही गड किल्ल्यांवरती ॲक्टिवावरून येणं म्हणजे कमनशिबीपणाचं लक्षण आहे. गडावर म्हणजे कसं, घोड्यावर स्वार होऊन मावळे आमच्या दिमाखात जायचे. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभे केलेले हे सगळे गड किल्ले म्हणजे आमच्या कोकणचं वैभव. आमच्या नशिबात खया, आम्ही ॲक्टिवा घेऊन फिरतो. पण तरीसुद्धा या गडावरचं प्रेम, या गडावर असलेली आमची भक्ती म्हणजे प्रत्येक मराठी माणसाचा स्वाभिमान, अभिमान असलेले हे गड किल्ले आणि त्यांच्याबद्दल असलेला आदर तो काही कमी होत नाही. आणि म्हणून मी आज उभा आहे देवगडमध्ये. समोर दिसतोय तुम्हाला अथांग सागर. आमच्या कोकणच्या सौंदर्यामध्ये 4 चांद लावतो असं म्हणतो ना आपण, लावणारे हे सगळे गड किल्ले, त्याच्यामुळे वाढलेलं कोकणाचं सौंदर्य आणि त्याच्यामुळे इथे येणारा प्रत्येक पर्यटक हा खुश होऊनच परत जातो. म्हणून मी काय म्हणतोय, आता जास्त मी असं निवेदन करत राहिलोय तर तुमका आवडायचं नाही. काय करा, जशी सुट्टी मिळत ना ताबडतोब तिकिटा काढा, गाडीत बसा, विमानात बसा आणि आमच्या कोकणात या. म्हणजे तुमचं आयुष्यभराचं क्षीण हो काही तासातच दूर जातलो, जसं माझं झालं.
आणि कसं हो असे सगळे बघले ना किल्ले का अभिमानात अशी छाती फुगान येतात आणि आपोआप गाणी ती तोंडातून येतात. म्यानातून उसळे तलवारीची पात, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेळात मराठे वीर दौडले सात. का आमचे मराठे होते, का आमचे मावळे होते, कारण आमचे महाराज छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमचं स्वाभिमान अभिमान सगळा हो त्याच्या. आणि त्यांच्या ह्या भूमीत किंवा त्यांच्या पवित्र पदस्पर्शात पावन झालेल्या अशा भूमीमध्ये माझ्यासारखं एक मराठी माणूस येताना ह्याच्यासारख्या भाग्याची गोष्ट नाही. मी तर परमेश्वराक म्हणान पुढचे 7 जन्म माका जर जन्म देऊचा असा तर आमच्या कोकणातच द्या, म्हणजे माकाय म्हणक मिळत नाही. येवा कोकण आपला जसा.